हातकणंगले तालुक्यातील कुंभोज ग्रामपंचायतीचा आंधळा कारभार चव्हाट्यावर आला आहे. येथील मुख्य बसस्थानक चौकात कुंभोज ग्रामपंचायतीतर्फे हायमास्टर दिवे बसवण्यात आले आहेत. पण सध्या दिव्याखाली अंधार या म्हणीप्रमाणे या पोलवर 5 दिवे बसवण्यात आले आहेत आणि त्यापैकी 2च दिवे सुरू असल्यानं चौक अंधारात गेला आहे. कॉन्ट्रॅक्टरच्या देखभालीचा कार्यकाळ संपल्यामुळे या हायमास्टर दिव्याचा ग्रामपंचायतीवर नाहक वीज खर्चाचा बोजा पडतोय. दिवे सुरू आहेत व प्रकाश नाही आणि वीज आकारणी सुरू आहे. कुंभोज येथील मुख्य बसस्थानक चौकातून हातकणंगले दानोळी हिंगणगाव आष्टा नरंदे शरद साखर कारखान्याकडे जाण्याचा मार्ग असल्यानं मुख्य बसस्थानक चौकात वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. रात्रीच्या वेळी या चौकात अंधार असल्यामुळं अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच मुख्य बसस्थानक चौकात हायमास्टर दिवे बसवल्यामुळं रात्रीच्या वेळी चौक प्रकाशवान होत असल्यामुळं गावाच्या सौंदर्यात भर पडत होती. पण सध्या मुख्य चौकात अंधार पडत असल्यामुळं बाहेरून येणाऱ्या वाहनधारकांना रस्ता समजत नसल्यामुळं वाहनधारकांमधून नाराजी व्यक्त केली जाते. त्यामुळे बसस्थानक चौकातील हायमास्ट खांबावरील दिवे बसवण्यात यावेत अशी मागणी नागरिक व वाहनधारकातून होते आहे. कुंभोज प्रतिनिधी मराठी एस न्यूज.